प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. श्री क्षेत्र धर्मस्थळ आणि धर्माधिकारी विरुद्ध जावच्या अपप्रचाराचे खंडन करून बीजेपी वतीन अंकोलात आंदोलन मिरवणूक. भारतीय जनता पार्टी अंकोला मंडळा वतीन आज श्री क्षेत्र धर्मस्थळ आणि धर्माधिकारी विरोधात चलचे सतत अपप्रचाराचे खंडन करून धर्माच्या रक्षणासाठी धर्मयुद्ध या अनुषंगान ओढ प्रमाणात अंकोलात आंदोलन केले. अंकोला श्री शांतादुर्गा देवस्थानाच्या मिरवणूक काढणं सरकाराला या नीतीचे खंडन करून सरकाराविरुद्ध घोषणा दितेर आंदोलनाची मिरवणूक काढली. राज्य सरकारान श्री क्षेत्र धर्मस्थळाच्या नावाचो अपप्रचार करतल्या विरुद्ध क्रम घेऊन धार्मिक भावनेक धक्का लावच्या दुष्कर्मीक ताबडतोब अटक करणं तेंचेर कारवाय करू जाय म्हणून तालुका दंडाधिकारीक विनंती अर्ज दिला. या वेळार निकटपूर्व मंडळ अध्यक्ष, ओबीसी मोर्चा अध्यक्ष, माध्यम सहसंचालक, जिल्हा कार्यदर्शी, रहित मोर्चा अध्यक्ष, ओबीसी मोर्चा अध्यक्ष, महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष, पक्षाचे कार्यकर्ते, पक्ष प्रमुख या सगळ्या आंदोलनात सहभागी झाले. भारत माता की जय. कारवारच्या सदाशिवगडार कारवार तालुका मर्यादित तिसरे वर्षाची घुमट आरती स्पर्धा 31 ऑगस्ट 2025 कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमी प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करतात. कारवार तालुका मर्यादित तिसरे वर्षाची घुमट आरती स्पर्धा आयतवार तारीख 31 ऑगस्ट 2025 दिसा सकाळी 10 वाजता सदाशिवगड कोकणमाटा सभागृहात दवरला. नावा नोंदणी अखेरची तारीख 29 ऑगस्ट 2025 दिवसापर्यंत असून फक्त 15 पंगडा मात्र आद्यता. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, हरीश नाईक 9945985670. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग-फू मसाज. मांसपेशी, साधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग-फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. अंकोला गाबितकेनी ग्रामाचे युवा गणपती मूर्ती कलाकार रुपेश हेमगेले विशेष आणि आकर्षक मूर्ती तयार. कारवार हिंदू धर्माचा होड असो सण म्हणल्यार चवथ लागी पावता पावता तसे गणपती मूर्ती कलाकाराला अखेरचे हात फिरवचे काम नेटान चलता. तितूत काही गणपती मूर्ती कलाकार तर आपल्या हातचलाकेन वीक्षकाले मन खूप आकर्षित करतात. अशाच एक गणपती मूर्ती कलाकारालो खास परिचय. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुका गाबितकेनी ग्रामाचा युवक मूर्ती कलाकार रुपेश तुळसकर वय 25 वर्षा. हेमी एक आकर्षक रीतीन गणपती मूर्ती करचे युवा मूर्ती कलाकार. गणेश उत्सवा पहिले आपल्या श्रद्धा आणि शिल्प कौशल्याच्या नवनवीन कल्पनेन विभिन्न अशा रीतीचे गणपती मूर्ती तयार करचे कलाकार म्हणून अख्ख्या आजूबाजूच्या परिसरात तेमी नाव रुपा केलात. रुपेश तुळसकर हेमगेल्या हातीन तयार जावचे प्रत्येक गणपती मूर्ती आकर्षक जाऊन ग्रामस्थांच्या कौतुकाक पात्र जातात. हेमी गेले 10 वर्षाच्यान गणपती मूर्ती करतेर आसात. तेमी भक्तिभावान केल्ल्या गणपतीक या वर्साक विशेष आकर्षण उरतले अशें कळून येयला.
की जय, हिंदू धर्म की जय, जय भारत माता की जय. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.